ताजा बातम्यांसाठी महान कार्यला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नेमिनाथ जैन मंदिरातील चोरीचा छडा, 25,000 देवांची धातूची मूर्ती जप्त. इचलकरंज शहरातील आदिनाथ हाउसिंग सोसायटीमध्ये काल गुरुवारी रात्रीच्या सुमारास नेमिनाथ जैन मंदिरात झालेल्या चोरीचा छडा लावण्यात गावभाग पोलीस ठाण्याच्या डीबी पथकास यश आलं. या प्रकरणी डीबी पथकाने शुक्रवारी सकाळी सापळा रचून संशयित आरोपी राकेश कलुती याला ताब्यात घेऊन अटक केली. तसेच त्याच्याकडून चोरीच्या गुन्ह्यातील धातूच्या विविध मूर्ती असा सुमारे 25,000 मुद्देमाल हस्तगत केला असल्याची माहिती गावबाग पोलीस ठाण्याचे निरीक्षक राजू तहसीलदार यांनी पत्रकारांशी बोलताना दिली आहे. इचलकंज शहरात सांगली रोड परिसरात आदिनाथ हाउसिंग सोसायटीमध्ये नेमिनाथ मंदिर आहे. या मंदिरात गुरुवारी रात्री 11 वाजण्याच्या सुमारास अज्ञात चोरट्याने प्रवेश करून मंदिरातील धातूच्या विविध देवांच्या 14 मूर्ती चोरून पोबारा केला. ही घटना लक्षात आल्यानंतर सदर मंदिर व्यवस्थापन समितीचे सदस्य सुदर्शन खोत यांनी याबाबतची फिर्याद गावबाग पोलीस ठाण्यात दिली होती. त्यानुसार पोलीस निरीक्षक राजू तहसीलदार यांच्या मार्गदर्शनाखाली डीबी पथकाने तात्काळ तपास यंत्रणा कार्यरत ठेवली होती. याच दरम्यान या पथकाने शुक्रवारी सकाळी सहकारनगर साईट नंबर 102 मधील संशयित आरोपी राकेश विठ्ठल कलुती याला ताब्यात घेतलं. तसेच त्याच्याकडे कसून चौकशी केली असता त्याने सदर मंदिरातील चोरीच्या गुन्ह्याची कबुली दिली. त्यानुसार त्याला डीबी पथकाने तात्काळ ताब्यात घेऊन अटक केली. तसेच त्याच्याकडून चोरीच्या गुन्ह्यातील आदिनाथ देवाची पिवळी धातूची जुनी मूर्ती यासह विविध देवांची धातूची मूर्ती असा सुमारे 25,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. महानकरी न्यूजसाठी इचलकरंजून निखिल भिसे.